बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री तसेच विद्यमान खासदार नारायण राणे साहेब यांचा वाढदिवस आज आहे आणि याच निमित्ताने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील आज कणकवलीत येणार आहेत. याच ठिकाणी हा कार्यक्रम सोहळा होणार आहे. अमृत महोत्सवी वर्ष पदार्पण सोहळा असं या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पद्धतीने उद्योगमंत्री उदय सामंत, त्याच पद्धतीने राज्याचे आणखी काही मंत्री हे देखील या ठिकाणी येणार आहेत आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून हा सोहळा जो राणे कुटुंबियांच्या माध्यमातून येथे पार पडणार आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आता उत्साहाचं वातावरण आहे. एकंदरीत हा उत्सवच सादर केल्यासारखा हा कार्यक्रम, वाढदिवस, हा पदार्पण सोहळा आपण सादर करत आहोत. एकंदरीत कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये नेते मंडळी आहेत ते वेगवेगळे विविध सामाजिक कार्यक्रम राबवत आहेत. त्यानंतर वाढदिवसानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम घेतले आहेत. तशाच पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम देखील होताना आपल्याला दिसत आणि याच कार्यक्रमात या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता मुख्य जो कार्यक्रम आहे तो पार पडेल. या ठिकाणी सोनू निगम यांचा एक लाईव्ह शो होईल आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री त्यांच्या आधी मुख्यमंत्री यांच्या हस्ते उपस्थित केक देखील कापला जाईल. एकंदरीत आणि संपूर्ण हा मोठा जंगी कार्यक्रम हा कणकवलीत एक सायंकाळी पार पडणार आहे. त्यामुळे सध्या या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असताना आपल्याला एकंदरीत दिसत आहे आणि त्यामुळे माजी मुख्यमंत्री तथा माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा अमृत महोत्सवी जो वर्ष पदार्पण सोहळा आहे या सोहळ्यासाठी आता ही जय्यत तयारी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.